मगाशी आता मला प्रॉब्लेम आलेला, कशामुळे मला माहिती नाही. मला कोणाची चॅटच दिसत नव्हती. नमस्कार, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मला ती चॅट दिसत नव्हती म्हणून तुम्ही कट केला लाईव्ह आणि पुन्हा जॉईन झाले आहे. हॅलो, हॅलो ताई, मगाशी माझी चॅट थांबली होती, कशामुळे माहिती नाही मला. त्यामुळे लाईव्ह थांबलेला, म्हणजे पुढचे मला मेसेजच आले नाही. तुमचा एक लास्ट मेसेज वाटतं होतं चालू, त्यानंतर मला मेसेजच कोणाचे आले नाही. माय फर्स्ट लाईक प्रांजल सिंग, नमस्कार. मगाशी प्रॉब्लेम कसला झाला मला नाही माहिती, पण सर्व मेसेज थांबले होते वाटतं. कारण एवढी माणसं होती, पण रिप्लाय तर कोणाचाच येत नव्हता. मला वाटलं चॅट थांबली म्हणून मी बंद केलं आणि परत चालू केलं. हॅलो एव्हरीवन, सर्वांचं जेवण झालं आहे का? सर्वजण जेवले? सर्वजण जेवले का? अरे स्नेहल घाडगे, हॅलो स्नेहल ताई, कशा आहात? जेवलात का घाडगे ताई? हो ना. काय बनवलेलात? हे बघा, माझ्या मगाच्या लाईव्हमध्ये मी मटर मशरूम बनवलेले जेवायला. हे पहा, मटर मशरूम बनवले मी. नागेश कुवेकर, हाय ताई, आपण कशा आहात? नागेश दादा, आम्ही छान आहोत. तुम्ही सर्वजण कसे आहात? तुमच्या परिवारात सर्व कसे आहात? नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मगाचा माझा लाईव्ह थांबला होता, मटर मशरूमच्या रेसिपीचा होता, त्यामुळे मध्येच काय झालं काय मला कळलं नाही. लक्ष्मण घारेकर, लक्ष्मण घारेकर, नमस्कार दादा. हॅलो, शेड ऑफ कोकण, हाय अभिषेक, कसं आहेस? नाईस, मटर मशरूम. ताई जेवायला या, जेवायला या, जेवायला. शेड ऑफ कोकण, ताई लक्ष्मण गारकर, लक्ष्मण दादा नमस्कार. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझं कोकणची माणसं साधी भोळी यूट्यूब चॅनल आहे आणि त्यावर मी कोकणातल्या पारंपरिक पद्धती आणि तसेच कोकणाबाहेरच्याही टुरिस्ट प्लेस दाखवते. तर माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. पाऊस लागता काय थंय? हय पाऊस खूप असा. अरे हय सर, पाऊस अजिबात नाही, ऊन लागता बाहेर खूपसा. मी बाळासाहेब, पंजाबमध्ये कुठे आहे?
काय पंजाबमध्ये कुठे आहे मला नाही कळलं दादा. गाव कोणतं? आमचं गाव सिंधुदुर्ग. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ जाऊन पहा. आम्ही कोकणात राहतो दादा. पंजाबचं मी असं सांगितलेलं फक्त, पंजाबला नाही राहत. राम राम हे सत्य है. हां दादा, राम राम हेच नेहमी सत्य असतं, अंतिम सत्य. राम राम. ब्लॉक वर्ड्स महाराष्ट्र, हम महाराष्ट्र से है. आम्ही कोकणात राहतो दादा. अच्छा हां. आता सगळं इथं कसं सांगणार, सिंधुदुर्गामध्ये कुठे राहतो हे नाही सांगू शकत दादा, पण सिंधुदुर्गातच राहतो आम्ही. सॉरी त्याबद्दल, वाईट वाटून घेऊ नका तुम्ही. सागर मांजरेकर, कोकणात कुठे राहता तुम्ही? दादा कसं सांगायचं, आम्ही सिंधुदुर्गात कोकणामध्ये आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात राहतो दादा. तर बाळू शिंदे, हाय बाळू दादा. विशाल साहेब, विशाल बाळासाहेब, काय सांगायचं आता दादा तुम्हाला. गणेश जाधव, कोकण म्हणजे निसर्गाचा थाट. हा दादा नक्कीच, कोकण म्हणजे निसर्गाने काय ते पगरलेला काय शालू असं म्हणू शकतो आपण, हिरवा शालू. तर लक्ष्मण घारेकर, जय जिजाऊ जय शिवराय. बाळू शिंदे, कोकणात पण कुठे राहता? सिंधुदुर्ग जिल्ह्यात. गणेश जाधव, महाराष्ट्राची संस्कृती महिलांचा आदर करणं आहे, त्यामुळे बोलताना विचार करून बोला भावांनो. बरोबर बोललात दादा. नाही समजत सर्वांना, काय बोलणार आता आपण त्यांना. असं हे बघा, आता मी इग्नोर करते, बघा कसं करते ते, असं इग्नोर करायचं. महाराष्ट्राची संस्कृती खरंच बोलला दादा. महाराष्ट्राची संस्कृती महिलांचा आदर करणे आहे, कारण आपले श्री छत्रपती महाराज हे महिलांचा एवढा आदर करायचे की एखाद्याने जर महिलांची छेड काढली तर त्याला त्याचा शिरच्छेद करायचे, कड्यावरून ढकलून द्यायचे. ती जर आज इथं पद्धती आचरली गेली असती तर आज आपल्या महाराष्ट्राचा असा हाल नसता. मी पण सिंधुदुर्गात राहतोय. वाव, तुमचा खयचा गाव दादा? विनोद दादा खैसर सिंधुदुर्गात राहतोय? तुम्ही नक्की सांगू शकता, पण मी नाही सांगू शकत ना. तुम्ही पण समजून घ्यावा की मी इथं लाईव्हमध्ये नाही सांगू शकत मी सिंधुदुर्गात खय राहतोय. तर त्यामुळे थँक्यू सपोर्ट मी. आणि चेतन, हे बघा, अशी माणसं दिसली की आपण त्यांना असं इग्नोर करायचं. ब्लॉगर, सिंधुदुर्ग मालूम है? हाँ, सिंधुदुर्ग सबको मालूम होगा क्योंकि बहुत अच्छी प्लेस है. मनोज पवार, हाय, थैंक यू भैया. ब्लॉक वर्ड्स लाइक किया है बहन जी, थैंक यू. और सब्सक्राइब भी करना भैया. डू यू नो हिंदी? यस भैया, आई नो हिंदी. सुपरस्टार, मेरे चैनल पे नए हो तो प्लीज़ लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब भी करना. मनोज पवार, हाय मनोज दादा. स्क्रीन पर डबल टैप करके मुझे लाइक करना मेरे चैनल को. आणि प्लीज़ चैनल में नवीन असाल और नए हो तो सब्सक्राइब करो जल्दी से. तर आजच्या लाईव्हमध्ये बस एवढंच. आपण उद्याच्या लाईव्हमध्ये बोलू.
आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी मटर मशरूमची रेसिपी लाईव्हमध्ये केलेली ती मी अपलोड करणार आहे. सर्वांनी जाऊन पहा मटर मशरूमची रेसिपी. मुक्ताई न्यूज चॅनल. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं आहे, बनवून झालं आहे, आता जेवायचं आहे, आता जेवायला बसणार. सर्वांनी जेवायला या. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते की सर्वांना चांगली बुद्धी देवो, आरोग्य देवो. पहिलं बुद्धी देवो, आरोग्य देवो आणि सुख समृद्धी समाधान नक्की देव देव पप्पा. तर नमस्कार, बाय बाय. संजूब देशमुख, पवन घेवडे, नमस्कार दादा. पवन घेवडे, नमस्कार दादा, नमस्कार. आता मी लाईव्ह संपवते. उद्याच्या लाईव्हमध्ये 1:05 नक्की माझा लाईव्ह होणार आहे. त्यामध्ये या सर्वांना नवीन रेसिपी पण दाखवेन आणि आपल्या गप्पा पण होतील. तर बाय बाय सर्वांना, बाय बाय. हॅपी नवरात्री. वैभव शेळके, नमस्कार दादा. आता मी लाईव्ह संपवते. उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की भेटा आणि बाय स्नेहलताई. संध्याकाळी भेटू. बाय बाय.